सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। साठी संपर्क ऑफिस 7887 3166 71 आणि 9420 20 61 90। कुडाळ ते मालवण रस्ता सध्या खड्ड्यांनी पूर्णपणे व्यापला असून यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।